नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे TheMaragaje ब्लॉग्स. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ काढतोय. ऑलमोस्ट 1-2 हफ्ते झाले मी नवीन व्हिडिओ काय टाकला नाही आहे. कारण तुम्हाला माहिती आहे आता सध्या कोरोना चालू आहे आणि आता ठिकठिकाणी लॉकडाऊन असतं. पूर्ण महाराष्ट्रात नसतं, पण जो एरिया रेड झोनमध्ये वगैरे असतो तिथे लॉकडाऊन्स वगैरे असतात. त्याच्यामुळे बाहेर कुठे जाता येत नाही आणि त्यामुळे ट्रॅव्हल व्हिडिओ काढता येत नाही. त्यामुळे मी विचार केला की चला आपण त्यापेक्षा एक चॅनलचं नाव थोडं चेंज केलं. तर मी ट्रॅव्हल कलवरनं जे नाव चांगलं होतं, मलाही सुद्धा खूप आवडायचं, ते मी चेंज केलं आणि TheMaragaje ब्लॉग्स असं ठेवलं. ट्रॅव्हल ब्लॉग्स आपण काढणारच आहे आणि एक लाईफस्टाईल ब्लॉगसुद्धा चॅनल होईल, त्यासाठी मी नाव चेंज केलं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त चमचमीत आणि मसालेदार रेसिपी. म्हणजे मी नाही बनवणार आहे, माझी मम्मी बनवणार आहे. आणि माझी मम्मी एकदम बेस्ट रेसिपीज बनवते. तुम्हाला माहितीच आहे, माझ्या मम्मीचा एक मोठा चॅनल आहे, मस्त 1.5 लाख सबस्क्रायबर्सचा चॅनल आहे तिचा. सो ती सुद्धा एकदम भारी भारी रेसिपीज बनवते. सो ती आज आपल्या चॅनलसाठी एक तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि जी माझी खूप फेवरेट आहे, नॉनव्हेज रेसिपी आहे. सो आता मग किचनमध्ये गेल्यावरती तुम्हाला दाखवेनच ती नक्की रेसिपी कोणती असणार आहे. आय होप की तुम्हाला सुद्धा आवडेल आणि तुमच्याही तोंडाला पाणी येईल. तर चला आपण आता किचनमध्ये जाऊ आणि किचनमध्ये जाऊन बघूया की मम्मीची तयारी कुठेपर्यंत चालू आहे. किचनमध्ये आलो आपण आता आणि माझी मम्मी आहे. नमस्कार सर्वांना. आणि आता आपल्याला ही पहिली कोळंबी सोलून दाखवणार आहे. कोळंबी बघा केवढी मोठी मोठी आहे. आता ही मम्मी सोलून दाखवेल, कशी साफ करायचं ते पण सुद्धा दाखवेल. साफ कशी करायची ती दाखवणार आहे मी. हिला आपण बघूया साफ. ही कोळंबी आहे, तर अशा हातात पकडायची आणि हा डोक्याचा भाग असतो असा ओढून काढायचा आणि ह्या कडक हे आवरण असतं त्याला, ते असं काढायचं. आवरण म्हणजे त्याची खपली कवची असते वरती. असं थोडंसं असं दाबलं की हा भाग निघून येतो पटकन. आणि ह्याच्यामध्ये परत साफ करायला लागते आपल्याला. ह्याच्यात दोरा असतो काळा, दोरा असा काढून घ्यायचा. हा दोरा मी बहुतेक जणांकडे जेव्हा जातो खायला तेव्हा बघितलं की हा दोरा काढत नाहीत. मला वाटतं त्यांना माहिती नसते. तर काय असतं मम्मी ते दोरा नक्की? ती कोळंबीच्या पोटातली घाण असते सगळी. अच्छा. नाहीतर मग काय करायचं, याला वरून थोडीशी अशी चीर द्यायची, तो आपोआप निघतो तो दोरा. आम्ही ते नंतर सगळं काढून घेऊ. सगळं साफ करून घ्यायचे आपल्याला. हे असे दोरे काढायचे, घाण असते सगळी. जे नवीन असतात त्यांना माहिती नसतं, त्याच्यासाठी हा व्हिडिओ फार उपयुक्त होणार. हो, कारण मी बहुतेक जणांकडे असं खाताना कोळंबीच्या वरती दोरा बघितलेला आहे. कदाचित त्यांना माहीत नसावं. अशी व्यवस्थित मम्मी साफ करते. हे डोकी नाही आपल्याला घ्यायचीच ना? डोकी काय कामाची नसतात ना? नाही, त्याच्यामध्ये घाण असते सगळी त्याच्यात. ओके. तर म्हणजे आता आम्ही सगळी ही व्यवस्थित साफ करून घेतो आणि त्यानंतर पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, आता ही सगळी तयारी मम्मीने केलेली आहे. सगळं साहित्य घेतलंय आणि ही कोळंबी आहे जी मम्मीने साफ करून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली. आणि आता पुढची प्रोसेस आपण बघूया. तर मम्मी आता काय काय घेतलंयस तू? इथे लसूण घेतलंय थोडासा ठेचून, कांदा एक, टोमॅटो एक, थोडीशी चिंच नसेल तर कोकम घ्यायचं, कोकम पण नसेल तर मग कोळंबीला लिंबूचा रस लावायचा. अच्छा. हे वाटण कशापासून बनवलेस? हे मी फ्रीज मध्ये करून ठेवते ना एकदम 15 दिवसाचं, त्याच्यातलंच घेतलंय. सुकं खोबरं, कांदा ते भाजून घेतलेलं असतं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि आलं थोडंसं, त्याचं वाटण असतं. साहित्य मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये टाकेन, त्याच्यामुळे मीठ घ्यायचे चवीनुसार आणि गरम मसाला पावडर, मिरची पावडर आणि हळद. ओके. साहित्य काय थोडंसं लागणार आहे फक्त आपल्याला. आता आपण इथं सुरुवात करूया. मम्मीने भांडं ठेवले गॅसवरती. तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं. ओके. 4 चमचे 5 चमचे. नंतर त्याच्यामध्ये लसूण टाकायचं. लसूण टाकलेले. नंतर कांदा टोमॅटो टाकायचे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. टाकायचं फ्राय करून घ्यायचं.
आपल्याला ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर टाकायची, एक पाव चमचा असेल. हळद पाव चमचा टाकायची आपल्याला. हळद टाकली. आता आपल्याला हलवून द्यायचे. फ्राय करायचं. आता ह्याला मी आलं लसूण पेस्ट लावली नाही. ओके. जरी लावून ठेवले तरी पण चालतं. मुरत ठेवायची. मसाल्यामध्ये आहे आपल्या कोळंबी टाकू. हा मित्रांनो, कोळंबी गेली आता. मस्त आता फ्राय करायची तिला. असे किती प्रकारचे तू बनवू शकते तुम्ही? भरपूर प्रकार असतात कोळंबीचे. तवा फ्राय, कोळंबी मसाला. आता हा एक कोळंबी मसाल्यातलाच प्रकार आहे. आपण शॉर्टकट मध्ये अगदी थोडंसं दाखवायचं. अच्छा, म्हणजे तवा फ्राय पण आपल्याला नंतर बघायला मिळेल. तवा फ्राय, कोळंबीचं कालवण. मोठी कोळंबी आहे ना, त्याला जास्त पाणी नाही सुटलं. आता हे आपण कसं तेलामध्ये टाकले, कांदा आणि तेलामध्ये टाकले होते, तर आपण डायरेक्ट मसाला भाजून पण वरून टाकू शकतो. ओके. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. मसाले म्हणजे आपल्या आवडीनुसार टाकू. तुम्ही कांदा लसूण मसाला टाका किंवा मिरची पावडर टाका, जे आपल्या घरात असेल ते टाकायचं. मस्त लाल लाल मसाला टाकला ना, म्हणजे चिंच टाकली. चिंच, कोकम आणि दोन्हीपैकी काही नसलं तर लिंबा करत हे वाटेल. हे आपल्याला छान हलवून घ्यायचे चांगले. हे आपण छान परतून घेतले. गॅस मोठाच ठेवायचा, परतताना बारीक नाही करायचं. आणि आता काय पाणी ऍड करायचं का त्यात आपल्याला? अगदी थोडासा हापसा द्यायचंय पाण्याचा, अगदी थोडासा, कारण आपल्याला सुकी पाहिजे ना. अगदी थोडासा. आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं. गॅस स्लो करायचा आपल्याला. अच्छा. कोणती काही जास्त वेळ लागत नाही आणि जास्त शिजवायची नाही. अगदी तास 2 तास शिजवायला लागत नाही तिला, कारण जेवढी शिजत तेवढी ती चिवट होते जास्त. झाकण ठेवायचे 5 ते 6 मिनिटं. 5 ते 6 मिनिटात थांबूया आपण आता. तर म्हणजे आता 5 ते 6 मिनिटात थांबूया. 5 ते 6 मिनिटानंतर जेव्हा आपली कोळंबी तयार होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. खूप गरम होत आहे किचनमध्ये, कारण किचनमध्ये आमच्या फॅन नाही आहे आणि बाहेर खूप ऊन पडलं. तुम्हाला बाहेर दाखवतो मी. बाहेरच्या साईडला ऊन सुद्धा आहे, सो त्याच्यामुळे इथं पत्रा असल्यामुळे खूप गरम होत आहे. तर आता पटापट आपण बनवूया आणि तुम्हाला दाखवतो कशी होते ती कोळंबी मसाला. आता 10 मिनिटं झालेत. मी झाले का ग? 5 ते 6 मिनिटं ठेवलं होतं आपण. 5 ते 6 मिनिटं. ओके. मधून मधून हलवून घेतलं आपण. बापरे, कलर बघा कसा आला, भारी एकदम. गॅस बंद करते मी आता. कोथिंबीर असली तर नक्की टाकायची असते याच्यावर. अच्छा, आणखी चव वाढते. आता काढून घेतो एका बाजूला आणि मी खायला बसतो. मग पहिलं तर बाबा तोंडाला पाणी सुटलं ना. मस्तपैकी चपातीवर खाणार आहे ना अशी. ही आपली कोळंबी मसाला ना ग. कोळंबी मसाला रेडी आहे. पटकन होतो, जास्त वेळ लागत नाही. जास्त वेळ लागत नाही. एकदम कमी साहित्यामध्ये आणि व्यवस्थित दाखवले मम्मीने. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि त्यासाठी मम्मीला आपण धन्यवाद करूया, जे तुम्ही आमच्या चॅनलवरती रेसिपी दाखवली आमच्यासाठी, त्याच्यामुळे धन्यवाद. आणि ही कोळंबी मसाला आता मी ट्राय करणार आहे. खाऊन बघूया आपण. आता मी ताट वाढून बसलोय आणि माझ्या ताटामध्ये तुम्हाला दाखवतो. एकदम तोंडाला पाणी तुमच्या. इथं बघा, ही आपण आता बनवलेली कोळंबी मसाला. ह्याच्यामध्ये आहे चिकनचं कालवण, भात आणि चपाती. एकदम परिपूर्ण नॉनव्हेज जेवण आहे. आता कोळंबी आपण ट्राय करूया. तर ट्राय करूया. हे काय बोलतो, ट्राय करूया. तोंडाला पाणी सुटल्यामुळे जरा ही मस्त मोठी घेऊ शोधून. मोठी मोठीवाली घेतली आणि आता मी खाणार आहे. एकदम मस्त मसाला जो कोळंबीला लागलाय ना, एक नंबर लागलाय. आणि कोळंबी सुद्धा एकदम मस्त चव आहे. मन एकदम तृप्त झालं. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता.
आय होप की तुमच्या तोंडातसुद्धा पाणी आलं असेल. तुम्ही पण एकदा ही ट्राय करून बघा घरी. अशा प्रकारे ट्राय करा. कोळंबी मसाला तर सगळेच बोलतात, सगळ्यांनाच येते, पण अशा प्रकारे कधीतरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका अशा नवीन व्हिडिओसाठी. आणि हां, बेल नोटिफिकेशन नक्की ॲक्टिवेट करून ठेवा, कारण जेव्हा मी व्हिडिओ टाकतो त्याची नोटिफिकेशन येण्यासाठी ते बेल ॲक्टिवेट करणं खूप गरजेचं आहे. सो ते ॲक्टिवेट नक्की करून ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.